Hello. Hello, testing 1 2 3. Mic testing 1 2 3. Testing 1 2 3. Hello, testing 1 2 3. Mic testing 1 2 3. Testing. हॅलो विजय. हॅलो. शांतच बोल बोल. हा, तू माझ्या नावानेच आहे का? हा, ते तर ऍडमिन तुझं आहे ना ते. ओके. हा, तुझ्या नावानेच असणार आहे ते. हा, मग तू होस्ट म्हणून आहे ना? हो. ओके ओके. मग ते बनवून टाक, लिंक वगैरे काय ते पाठवून दे सगळं. बनवली लिंक, आता पाठवतो हळूहळू. हा, पाठवून दे, मग मी असं सुरू ठेवतो आता. चालेल ना? चालेल. तू मीटिंग मध्ये जॉईन झालायस का? जॉईन झालो. हा, इथे मी रिनेम करून टाकतो. हा. झालं. ओके.
पांडे सरांना जॉईन करायला सांगायला सांगितलं. त्यांना त्यांना बोललो तुम्ही. आपल्याला जी लिंक दिली ना ती कुठे फॉरवर्ड करू नका. आपली जी लिंक आहे याची कुठली झूम मीटिंगची युट्यूबची लिंक तुम्ही फॉरवर्ड करू शकता. हं? सर गुड इव्हनिंग. व्यवहार आहे सर. ती झूमची लिंक कट करा, डिलीट करा. ती कुणाला फॉरवर्ड करू नका सर. बरं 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 लगेच करतो. AMT 9 बरं बरं मी युट्यूबची आता म्हणून परत डिलीट करून टाकतो. हो हो थोडं. बरं हो हो AMT ग्रुपवर टाका. हा युट्यूबची टाका लिंक. AMT नागपूर ग्रुपवर टाकली सर तुम्ही. येस येस सर राईट. युट्यूब लिंक सगळ्यांना जाऊ द्या. शांत सर, पांडे सर आलेत का? नाही वाटत. मी त्यांना बोलवलं पण नाही ना एवढ्या लवकर. हा त्यांना मी 9:30चा टाइम दिला ना. सांगतो त्यांना. आपण स्टार्ट करूया. हा मग ते आपण 9:30 लोक आता कुठे येणार? 9:15 झाले. हो आपण आपल्या प्रिअम्बल किंवा बाकीच्या गोष्टी. बाकीचं ते आतापर्यंत काम झालं ते दाखवू शकला तर जास्त वेळ. हो कारण 9:16 झालेत म्हणजे ऑलरेडी. ते टाकून दे ना. स्टार्ट करू आपण. आपले माईक बंद करा. माईक सगळ्यांनी बंद ठेवा.
लेट अस स्टार्ट द मीटिंग. शांतता आवाज येतोय सगळ्यांना? हो, येतोय येतोय. Yes, yes. So, dear friends, after a long time, we are conducting this meeting, and the situation is now very good. And if we see long back, before 2 years or 2.5 years, when we started this journey, then we were not having anything in our hand, but only to try and resolve the issue. That was our aim and motto. In 2019, in 2019, we started our journey, and with a single point agenda to resolve the issues of the teachers. And we started our union called as a Maharashtra's Union of Secular Teacher. The name secular teacher, the reason for giving the name secular teacher is that we are secular means because all of us know, so we respect all community, and we believe that the religion or caste, everything is a personal, and when we come in on the platform of the teacher as a whole, we are secular. So we are considering teacher as a one community, and we are working for the teacher, that's all. So considering this, we started the things, and the very first things which we had done, that by taking the help of the High Court decision and Supreme Court decisions, around 27 High Court decisions were there, and 3 Supreme Court decision. We started to take all these things step by step, and first of all, we had done the work for pension. So that is our success story, and we had taken the help of each and every person who are affected in this issue, and without any hesitation, everybody joined us hand to hand, and this was the victory of our get-togetherness, working for the problems which are faced by all of us. म्हणून टीचर्स कम्युनिटी आपण एकत्र राहणं फार आवश्यक आहे, आणि त्याचा जो परिणाम आपल्याला दिसला तो म्हणजे आपला पेन्शनचा GR निघाला. तर दॅट इज अ बिग विक्ट्री ऑफ टीचर कम्युनिटी, वी ऑल. आता पुढचा जो पार्ट आहे, तो पुढचा पार्ट सुप्रीम कोर्टामध्ये आहे. सुप्रीम कोर्टाचे जे आपले माननीय आपले जे लॉयर आहेत, ते थोड्याच वेळात जॉईन होतील, आणि ते आपल्याला सांगतील की आपला पुढचा जो आहे म्हणजे करंट सिच्युएशन काय, आणि आपलं पुढे काय कसं केस काय चाललेली आहे, केसचे स्टेटस बद्दल ते सांगतील. ते थोड्याच वेळात आपल्याला जॉईन होणार आहेत. तर त्यापूर्वी थोडंसं मी सांगतो की आपण जे नेटसेटच्या इश्यूने स्टार्ट केलेलं होतं, तर तो बऱ्यापैकी आपला कव्हर झालेला आहे इश्यू. पण फक्त तोच नाही, बरेचसे इश्यू आपल्यासमोर आहेत. जसं OCRCचं एक्सटेन्शन आहे, जे UGCने ओरिएंटेशन आणि रिफ्रेशरला एक्सटेन्शन 2018 पर्यंत दिलं आहे, डिसेंबर. पण महाराष्ट्र शासन ते देत नाहीये, ते फक्त डिसेंबर 2013 पर्यंत देते. वेस्ट बेंगॉल गव्हर्नमेंट असो किंवा गुजरात गव्हर्नमेंट असो, त्यांनी ऑलरेडी हे आपल्याला एक्झम्पशन 2018 पर्यंत दिलेलं आहे ॲज पर UGC. फक्त महाराष्ट्र शासनाने थोडंसं ते दिलेलं नाही आहे. त्यासाठी पण आपले प्रयत्न चाललेले आहे की महाराष्ट्र शासनाने UGCचे नॉर्म तंतोतंत पाळायला पाहिजे, म्हणून आपण ते पण प्रयत्न चाललेले आहेत. दुसरे जे इश्यू आहेत, जसं ड्यू डेट आणि डेट ऑफ इंटरव्ह्यू, हा पण एक इश्यू, महत्त्वाचा इश्यू. पण काही विभागामध्ये, एक्झाम्पल मी मुंबई विभागाचा देईल, ज्यांची ड्यू डेट फॉर असोसिएट प्रोफेसरची त्यांची जी ड्यू डेट आहे ती 8 मार्च 2019च्या आधीची होती. म्हणजे जानेवारी 19, काहींची डिसेंबर 18, काहींची 2017 अशी त्यांची ड्यू डेट होती. ड्यू डेट ऑफ प्रमोशन फॉर असोसिएट प्रोफेसर. अशा लोकांचा इंटरव्ह्यू उशिरा कंडक्ट झाला. आता 2021 मध्ये झाला, 2022 मध्ये इंटरव्ह्यू झाला. त्यांना काही सहसंचालकांनी त्यांना जे प्रमोशन दिलं आहे ते 2021 पासून दिलं किंवा 22 पासून दिलं. ऍक्च्युली आपला GR आला 8 मार्च 2019ला, आणि शुद्धीपत्रक आलंय 10 मे 2019.
तर त्याच्या आधीचे ज्या टर्म्स अँड कंडिशन आहेत ते त्या आधी लागू होतात आणि जी आर आल्यानंतरचे जे टर्म्स अँड कंडिशन आहेत ते जी आर आल्यानंतर लागू होतात. तर त्यानुसार ज्यांची ड्यू डेट असोसिएट प्रोफेसरची ही 8 मार्च 2019च्या आधीची आहे किंवा 10 मे 2019च्या आधीची आहे, त्यांना त्यांच्या ड्यू डेट पासूनच असोसिएट प्रोफेसरचे लाभ द्यायला पाहिजे. तर तसं न करता डेट ऑफ इंटरव्ह्यू पासून दिले गेले अशा काही केसेस आपल्याकडे आल्या. अशा केसेस आपण जॉईंट डायरेक्टरकडे रिप्रेझेंट केल्या आणि रिप्रेझेंट करून त्यांना एक्सप्लेन केलं आपण की सर मॅडम असं असं आहे, त्यांना तुम्ही डेट ऑफ इलिजिबिलिटी पासून द्यायला पाहिजे, कारण डेट ऑफ इंटरव्ह्यू हे जे काही आलं ते 8 मार्च आणि 10 मेच्या नंतर आलेलं आहे. त्यामुळे त्याच्या नंतरच्या केसेस ठीक आहे तुम्ही म्हणतात त्यानुसार. आणि काही केसेस अशा पण होत्या की त्यांचं PhD नव्हतं फॉर असोसिएट प्रोफेसर, त्यांच्या पण केसेस आपण क्लिअर केल्या. म्हणजे PhD ही कंपल्सरी आहे त्यांच्या 8 मार्च 2019च्या GR मध्ये आणि 10 मे 2019च्या शुद्धीपत्रकामध्ये. पण त्याच्या आधीच्यांचं काय, तर त्यांच्या आधीच्यांचे पण इंटरव्ह्यू लेट झाल्यामुळे त्यांना पण सांगितलं की तुम्हाला नाही मिळणार. अशा पण केसेस आपण घेतल्या, तशा आपण रिप्रेझेंट केल्या आणि त्यांना सुद्धा आपण न्याय मिळवून दिला. त्यांना मग परत रिवाईज करून त्यांना त्यांच्या ड्यू डेट पासून विदाऊट PhD त्यांना एक्झम्पशन, म्हणजे विदाऊट PhD त्यांचे प्लेसमेंट झालेले आहेत, असोसिएट प्रोफेसरशिप त्यांना मिळालेली आहे. असे अनेक उदाहरण आपल्याला देता येतील. आणि काहींचे पर्सनल प्रॉब्लेम्स होते, काहींचे कॉलेज अडवत होते, कॉलेजच्या प्राचार्यांना पण आपण पत्र दिले. काही विद्यापीठात काही प्रकरणं अडले होते, विद्यापीठात पण आपण आपले पत्र देऊन स्ट्रॉंग मांडणी केली की तुम्ही यांचे जे प्लेसमेंट्स आहेत ते पटापट करा. आणि फॉर युअर इन्फॉर्मेशन आपलेच काही पदाधिकारी आहेत त्यांचे पण इश्यू होते, त्यांचे पण इश्यू आपण सॉल्व्ह केले. म्हणजे आपण संघटना ॲज अ होल युनिट म्हणून काम करतो. आपला प्रत्येक मेंबर आहे तो महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक सभासद महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक एक्झिक्युटिव्ह मेंबर पण महत्त्वाचा आहे. म्हणजे असं नाही की फक्त आपण काही पर्टिक्युलर लोकांचं काम करतो, असं कधीच होत नाही. आपण सगळ्यांचे कामं करतो. त्यामुळे आपण हातात हात घालून असं नेहमी पुढे जात राहू. आणि आज जो आपण स्पेशली नेटसेटच्या कोर्ट मॅटरबद्दल आपण जी आता मीटिंग लावलेली आहे, तर कसं आहे की कोर्ट मॅटर आता जे फायनल स्टेजला आहे किंवा काय हे सगळं आपण आता एक्सप्लेन होईल. तर मला वाटतं अजून मी तुम्हाला विनंती करतो की आपल्यातल्या काही जे लोक असतील किंवा जे प्राध्यापक असतील त्यांना आपली संघटना जॉईन करायची असेल तर दे आर ऑलवेज वेलकम. कारण आपण प्रत्येकाला मदत करतो आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलेलो आहोतच ऑलरेडी. आणखी काही असेल तर इनपुट सुद्धा तुम्ही देत असतात सगळे, ते इनपुट आपल्याला नक्कीच कामात येतात. आता मी थोडंसं शांत सरांना विनंती करतो की त्यांनी थोडंसं लिगल बाजू थोडीशी एक्सप्लेन करावी, म्हणजे आपल्याला हा जो आपला जो विषय आहे आजचा त्या विषयाची थोडीशी मांडणी करावी. आणि तोपर्यंत आपले पांडे सर येतीलच. तर ओव्हर टू शांत सर. शांत सर. Yes sir, thank you. I welcome everyone for this meeting. आता जसं तुम्हाला माहिती असेल की रिगार्डिंग आपलं जे लिगल प्रोसेस सुरू आहे आणि लेटेस्ट जी आता हिअरिंग झालेली आहे, लास्ट हिअरिंग, तर याच्यामध्ये आपल्याला असं सांगण्यात आलेलं आहे की म्हणजे सगळ्यांचे वकील होते, 2च मिनिटं वेळ मिळाला. नेक्स्ट डेट पडलेली आहे आफ्टर वेकेशन, दॅट इज सर्टनली आफ्टर 4 वीक्स. तर त्याच्यामध्ये सगळ्या जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत आपले, सगळ्यांचे काउन्सिल्स, लॉयर्स जे कोणी प्रेझेंट होते त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचा जो पार्ट आहे रिटर्न सबमिशन्स काही असतील ते सबमिट करा. रिस्पॉन्डन्सला बेसिकली सांगितलं स्टेट ऑफ महाराष्ट्राला की सबमिट करा, कारण त्यांचं सबमिशन अजून झालेलं नाहीये. सो दिस इज दी स्टँडिंग केस. आता याच्यात इम्पॉर्टंट ऍस्पेक्ट्स 2 आलेत की महाराष्ट्र गव्हर्नमेंटला सबमिट करायला पुन्हा एकदा त्यांनाही चान्स दिलेला आहे. होपफुली गव्हर्नमेंट करेल अशी आपण अपेक्षा ठेवू. जास्त अपेक्षा ठेवता येत नाही त्याच्या पलीकडे, कारण देतील की नाही हेही मला सांगता येत नाही, पण द्यायला लागेल, नाहीतर लिगल ऍक्शन होऊ शकतात. वन साइडेड हिअरिंग पण होऊ शकते, कारण आपले जे वकील पांडे साहेब आहेत त्यांनी
प्लीड केलं की ही डेट द्यायच्या वेळेस तुम्ही डेट देत आहात, पण एका मिनिटात जेवढं बोलता येतं तेवढं, की हे वारंवार देता येणार नाही. हा लास्ट अपॉर्च्युनिटी त्यांना ऑलरेडी अवेल झालेली आहे, पण अजून किती देणार, तरी त्यांनी ते दिली. दुसरा मुद्दा म्हणजे जो आपल्यासाठी फार फेवरेबल आहे, जे आपले वकील आल्यावरती सांगतील, की कोर्ट हॅज नोटिफाईड आवर ॲडव्होकेट सेइंग दॅट काइंडली प्रोव्हाइड द सिनॉप्सिस. म्हणजे तुमचं जे काही एवढं बल्कमध्ये मॅटर आहे, रिट पिटिशनचं, SLPचं, मोस्टली रिट पिटिशनचं, SLP तर आहेच आहे, तर त्याचं तुम्ही सिनॉप्सिस सबमिट करा. जनरली सुप्रीम कोर्टमध्ये किंवा कोर्टामध्ये जेव्हा तुम्हाला असं सांगण्यात येतं की तुमचं सबमिशन जे आहे त्याचा सिनॉप्सिस द्या, म्हणजे तो एक तर बल्की मॅटर आहे, दुसरी गोष्ट म्हणजे तो त्यांना इंटरेस्टचा दिसतोय आणि ज्याच्यातनं चांगला आउटकम येऊ शकेल असा तो एक आपला म्हणजे एक समज असते लॉयर्सला. तो होपफुली लॉयरचं म्हणणं असं आहे की इट इज अ व्हेरी पॉझिटिव्ह साईन फॉर ऑल ऑफ अस, आणि इट ॲक्च्युअली गिव्हज अस अन इन्क्लिनेशन, की संभावना ही आहे की जजना आपले कंटेन्शन्स आवडलेले आहेत वाचल्यावरती, आणि दॅट इज वाय त्यांना ब्रीफ ॲब्स्ट्रॅक्टमध्ये पाहिजे, आणि प्रॉबब्ली हा आपल्यासाठी एक फेवरेबल ॲस्पेक्ट आधीच झलकलेला आहे. तर त्याच्यामुळे वी कॅन रिमेन अपबीट, म्हणजे आपल्याला थोडंसं चांगलं वाटावं असं नक्कीच असं काहीतरी घडलेलं आहे. लवकरात लवकर डेट, ॲक्च्युअली ही जी डेट झाली होती ती अनएक्सपेक्टेड होती. थोडा एक असं समजतं कॉम्प्युटर एरर होता, त्याच्यामुळे ते फार सडनली आलं आणि पूर्ण हिअरिंग व्हायचा चान्स नव्हता, कारण लोकांना तेवढा वेळ मिळाला नाही. इट्स जस्ट 1.5 डे, 2 दिवसाच्या फरकवर कमीत कमी 3 दिवसाच्या आधी समजलं पाहिजे होतं. जर ट्यूसडे, वेडनेसडे पर्यंत असं मंडे, ट्यूसडे, वेडनेसडे तर कमीत कमी फ्रायडे नाईटला लागायला पाहिजे होतं. आपलं मला वाटतं थर्सडेला लागलं, तर ते वेडनेसडेला डेट कळलेली आहे. जनरली जर थर्सडेचं वगैरे असतं ते मंडेला पण येऊन जातं. ॲट द मोस्ट ट्यूसडे पर्यंत. हे त्याच्यानंतर आलं. सो दिस वॉज स्लाइटली अ टेक्निकल एरर. पण ते ठीक आहे, कोर्टचाच इश्यू आहे तो. त्यांचा कॉम्प्युटर सिस्टम जसं अपडेट करतील तसं. सो तो पार्ट आहे. बट आपल्याला चांगलं वाटण्यासारखं असं म्हणजे आपण गृहीत धरू शकतो, की आपल्याला सिनॉप्सिस सबमिट करायला सांगितलं आहे, की ॲब्स्ट्रॅक्ट आपण सबमिट करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अ, जवळपास जर आता आपण बघितलं, आमचे व्हेरियस ग्रुप्स झाले त्याच्यामध्ये. जेव्हा आम्ही सुरुवात केली होती ताजने सरांनी आणि पवार सरांनी, तेव्हा 42 पिटिशनर्स होते ओरिजिनल याच्यामध्ये. एक नंतर वाढला, तो इनकॉर्पोरेट केला, ते 43 झालेत. त्याच्यानंतर हळू म्हणजे नेक्स्ट फॅक्टर जो आला त्याच्यामध्ये 22 लोक आलेत, 21-22 लोक. त्याच्यानंतर 34 लोक आले, आणि त्याच्यानंतरचा जो आपल्याला रिट पिटिशनला आले त्याच्यात जवळपास 98-99 लोक होते. त्याच्यानंतर पुन्हा 7-8 लोक आले. सो हे आपलं नंबर ऑफ पिटिशनर्स आहे. म्हणजे रफली जर बघितलं तर तशी आपण फक्त WP पकडलं तरी पण WP आणि SLPचे दोन्ही केलं तर आता आपण एक रफली 300चा आकडा प्लस आहे. सो ऑल दिस थिंग्स. पण आता वकिलांना पण बल्की काम झालेलं आहे. त्यांनी पण भरपूर मेहनत घेतली आहे. होपफुली आता जसं प्रोसेस स्टार्ट झाली, एकदा स्टार्ट झाल्यावरती ती लवकर एक्सपेडाइट होऊ शकते. बट तरी पण आपल्या सगळ्यांचं असं म्हणजे एक जनरल परसेप्शन आहे, की सुरू झाल्यापासून 1 वर्षापर्यंत वेळ लागू शकतो, हे आपण गृहीत धरायचं. आता एप्रिलमध्ये सुरू झालं, तर होपफुली नेक्स्ट एप्रिल व्हॅकेशन व्हायच्या आत आपलं आपल्यापर्यंत जजमेंट येईल अशी आपण अपेक्षा ठेवू. कारण एका हिअरिंगमध्ये होणार नाही. 3 ते 4 हिअरिंग लागू शकतात. तर पहिल्या हिअरिंग आणि दुसऱ्या हिअरिंगमध्ये आता जर होपफुली ऑगस्ट महिन्यात जर आपली पहिली हिअरिंग लागली ॲक्चुअल, ही तर झाली आहे एक, तो भाग वेगळा. तर ऑगस्ट नंतर एक 3 ते 4 महिन्यानंतर म्हणजे आफ्टर व्हॅकेशन एक नेक्स्ट डेट येईल. त्याच्यानंतर पुन्हा जानेवारी वगैरेमध्ये त्याच्यानंतरची डेट येऊ शकते. नंतरची लास्ट हिअरिंग मे बी मार्च और एप्रिलला देऊ शकतात. सो जजमेंट कॅन बी ड्यू बाय मार्च, एप्रिल और देन अगेन ऑगस्ट. हा एक आपण अंदाज पकडून चालायचा. म्हणजे हे टेक्निकल ॲस्पेक्ट्स आहेत आणि हे सगळे फॅक्ट्स आपण लक्षात घ्यायचे. उद्या सांगतील, आपण असं केलं, तसं केलं, उद्याच्या उद्या जजमेंट लागेल, नेक्स्ट हिअरिंग फायनल. आता फायनल हिअरिंगला आपण पोहोचलो. फायनल हिअरिंग ही 3 ते 4 हिअरिंग्ज व्हायची प्रोसेस आहे. सो तिथे फायनल दिसलं म्हणून असं काही नसतं, आणि लोकांना वाटतं
वीकली बोर्डवर लागलं म्हणजे आपली आता पुढच्या वीक मध्ये डेट वीकली ते आपलं समज आहे. जोपर्यंत डेली बोर्डवर लागत नाही तोपर्यंत तुमची हिअरिंगला येत नाही. डेली बोर्डवरचं जस्टिफिकेशन म्हणजे 3 दिवसाआधी मॅक्सिमम तुम्हाला नोटिफिकेशन येतं. जर कोणाला माहिती असतं असं नाही. मंथली वीकली बोर्डवरलं असतं आपलं ते वीक चालूच असतं जवळपास 2-3 महिने एक वीकली बोर्ड चालू होतो. कारण तेवढे वीकली बोर्डवरती 300-400 केसेस असतात. तो ते जोपर्यंत डिस्पोज होत नाही तोपर्यंत कंटिन्यू राहतो. सो दिस टेक्निकल गोष्टी हे तुम्ही लक्षात घ्यायचे. अँड लेट अस होप फॉर द बेस्ट. आणि आता केसेस सुरू झाल्या. आता मला माहिती नाही याच्यामध्ये किती लोक कुठे कुठे जॉईन झालेले आहेत. याच्यावरती 24 आहेत. युट्यूबवर अजून काही वेगळे असतील. बट ज्यांचे मला वाटतं फर्स्ट पिटिशनर जेवढे आहेत पहिले 43 मध्ये त्यांचे काहीतरी जे काही ड्यूज वगैरे असेल ते सगळं क्लिअर करून घ्या. आणि आता आपल्याला सगळ्यांना फास्ट बाकीच्या सगळ्यांचे क्लिअर आहे. कोणाला काही इश्यूज नाही आहेत नंतर घेतलेले. बट फर्स्ट ज्यांनी जॉईन केलं त्यांचं काहीतरी दिसतंय काही गोष्टीमुळे राहू शकतं असेल. सो लेट अस वर्क आउट ऑन दॅट. आणि बिकॉज आता एकदा वकिलांनी सुरू केलं तर मग ते जास्त दिवस वेट करत नाही. सो फ्यू थिंग्स हॅव टू बी मेड व्हेरी क्लिअर. ओके, हे सगळं माझ्या साईडने सांगणं आहे. आता वकील आपले आलेत, काउन्सिल आलेत की बोलतीलच. जास्त म्हणजे अजून ऍडिशन करण्यासारखं त्यांना तसं काही नाहीये. बट त्यांच्या तोंडून ऐकलेलं आपल्याला जास्त बरं वाटेल सगळ्यांना. वी आर होपिंग फॉर अवर नेक्स्ट डेट इन ऑगस्ट फर्स्ट वीक. जुलै 10 की 13 काहीतरी कोर्ट सुरू होतंय. तर लगेच आलेल्या तर आपली हिअरिंग दिसत नाहीये. होपफुली लास्ट वीक ऑफ जुलै और फर्स्ट वीक ऑफ ऑगस्ट. ऑगस्ट मध्ये सेकंड हिअरिंग येऊनच जायला काही हरकत नाहीये. गव्हर्नमेंटने रिप्लाय फाईल पाहिजे. गव्हर्नमेंटने अजून रिप्लाय फाईल केला नाही. ही लेटेस्ट अपडेट आहे. बट गव्हर्नमेंट फाईल करणार असं दिसतंय. सो हा सगळा टेक्निकल मुद्दा मी तुम्हाला सांगितला. बाकी अजून जसं असेल तसं. शरद ताजने सर आहात का तुम्ही? शरद? हो हो आहे ना. हा, सांगा सर पुढचा. ओव्हर टू यू नाव. हा ओळखतो म्हणजे आजच्या ताजने सर आहे बोला सर. आलेच आहेत. बोला ताजने सर तुम्ही बोला. सर आले आहेत का? हा तेच आपल्या जे ओरिजिनल पिटिशन पैकी जे जे लोक पेंडिंग डी होते त्याबद्दल तर मी प्रत्येकाला व्हॉट्सअपवर टाकलेलं आहे. आपल्या ग्रुपवर टाकलेलं आहे. आता होते का मला वाटतं आता 5-6 वर्ष झालेत ना या गोष्टीला. आणि प्रत्येकाने ते पीडीएफ फाईल पण बघितलेली आहे. डेट वाईज कोणी कोणी दिलेले आहे. कुणाचे कुठल्या फेजचे बाकी आहे, कुठल्या फेजला किती पैसे काढलेले आहे याचा सर्व आपल्याकडे हिशोब आहे. ऍडव्होकेटला किती दिले त्या वेळ. कारण त्यानंतर मला वाटतं 4 वर्षामध्ये आपण एक पैसा पण काढलेला नाही. जे जे डब्ल्यूपी आणि एसएलपी मध्ये होते त्यांच्याकडून एक पैसा पण आपण काढलेला नाही गेल्या 4-5 वर्षामध्ये. तर माझी त्यांना विनंती आहे की स्वतःहून पुढे येऊन जो अमाऊंट बाकी आहे त्यांनी तो द्यावा. येस, ओव्हर टू पवार. येस सर, थँक्यू सर. थँक्यू व्हेरी मच ताजने सर. पवार सर, हा बोला. म्हणजे साहेबांचा मेसेज आला कुठल्या एका मीटिंग मध्ये. एक 10 मिनिटं द्या. हो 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 येस. मी आता फोन केला त्यांना. हा. ओके ओके म्हटलं काही हरकत नाही. ठीक आहे, आपण एक तोपर्यंत बाकीचं आपले जे गोष्टी आहेत ते बाकीच्यांना मी सांगतो, एक्सप्लेन करतो. बघा आम्ही ज्यावेळेस स्टार्ट केलेलं होतं, शांत सरांनी जे आता एक्सप्लेन केलं ते मी थोडंसं इलॅबोरेट करतोय. सुरुवातीला जे 42 लोक होते तर आम्ही सुप्रीम कोर्टाच्या लॉयर त्यांना इकडे मुंबईत बोलवलं. त्यांची मीटिंग घेतली. मीटिंगमध्ये त्यांनी सगळं एक्सप्लेन केलं आणि सांगितलं की एवढे पैसे 80,000 आम्हाला शक्य नाही एकाच वेळेस देणं, तर आम्ही थोडे थोडे देऊ. तर त्यामुळे आम्ही त्याचे इन्स्टॉलमेंट केले होते. सुरुवातीला 20,000, नंतर 20,000 असं करत करत आम्ही ते सगळे पैसे सगळ्यांनी दिले. आणि नंतर मात्र आमच्यातलेच काही मेंबर जे होते 42 पैकी त्यांनी अजूनपर्यंत दिलेले नाही. म्हणजे ही गोष्ट 2015-16ची गोष्ट आहे बघा. आणि आणि त्यामुळे काय झालं की आम्हाला ते पूर्ण पैसे त्या वकिलाचे देता नाही आले. हे आम्ही पहिल्या बॅचची गोष्ट करतोय जी 42 लोकांचे आम्ही होते. तर कसं आहे की आपण काही गोष्टींसाठी विनाकारण खर्च करतो आणि ते चालतं आपल्याला. पण आता वकिलाच्या फी आहे ती किती महत्वाची तुम्हाला माहिती. एकदा आपला निकाल लागला, आपल्याकडून जजमेंट आलं की मग आपण ते जजमेंट घेणार, आपले फायदे करून घेणार, ते सगळ्यांना कळतं. पण
कमीत कमी त्याची फी देणं एवढं तरी आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. हा असा आमचा अतिशय खराब एक्सपिरियन्स आल्यामुळेच आम्ही जे सेकंड बॅच थर्ड बॅच घेतली त्यांच्याकडून आम्ही ॲडव्हान्समध्ये पैसे वकिलांना डायरेक्ट पे केले. कारण तुम्ही संघटनेला पैसे कोणी घेतलेले नाहीत. जे काय त्यांची फी आहे आपण डायरेक्ट वकिलाच्या अकाउंटला ट्रान्सफर केली. त्याचं कारणच हे होतं, दोन कारण होते. एक तर पूर्ण फी वकिलाला जाते. दुसरं कारण असं की मग त्यामुळे हे जे मागचा जो अनुभव आमचा वाईट होता, त्यामुळे या नवीन जी बॅच आली आपली WPची, ज्यामध्ये हे सगळे आशिष लांबट सर किंवा गायकवाड सर होते किंवा पंडितराव पारधी सर होते, तर त्यांच्या बॅचमध्ये आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आला. कारण का, त्यांनी एक रकमी सगळे रक्कम दिलेली आहे, त्यामुळे फीचा प्रश्न नाही आला. त्यामुळे ॲडव्होकेट वॉज ऑल्सो हॅपी आणि त्यांनी अतिशय मेहनतीने काम केलेलं आहे. कारण WP मध्ये रिझर्वेशनचे कॅन्डिडेट घेणे, त्यानंतर WP मध्ये ओपन कॅटेगरीचे कॅन्डिडेट घेणे, हे सर्व काही काम त्यांनी अतिशय सिस्टमॅटिकरित्या केलं आणि जी रिट पिटिशन आहे ती डायरेक्ट सुप्रीम कोर्टात दाखल करून घेतली. तर हे सगळं आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने होतं. तुम्ही सहकार्य दिलं तर चांगलं आहे आणि आपलं काम चांगलं होतं. तुम्हीच जर का थोडंफार हात आखडता घेतला किंवा द्यायला टाळाटाळ केली तर मग प्रॉब्लेम येतो. आणि ते प्रॉब्लेम जे पहिल्या बॅचचे ते अजून सुद्धा कंटिन्यू. आणि जे आता ताजदे सरांनी तुम्हाला सांगितलं, ताजदे सरांनी फार मेहनत घेतली पहिल्या बॅचसाठी. मला माहिती की त्यांनी प्रत्येकाकडे फॉलोअप घेऊन प्रत्येकाकडे मागत राहायचे ते की हो तुम्ही पैसे द्या, तुम्ही पैसे द्या, तुमची बाकी आहे. म्हणजे आपले काम तर करायचंच, आणखी हे पण काम करायचं का आपण? दिस इज नॉट गुड. म्हणजे अतिशय म्हणजे मेहनत करावी लागली ताजदे सरांना. तरी सुद्धा अजून सुद्धा काही लोकांनी थोडेफार पैसे जे बाकी आहेत त्यांना परत विनंती, मी ॲज अ संघटनेचा अध्यक्ष म्हणून सगळ्यांना विनंती करतो, ज्यांची काय थोडीफार फी बाकी असेल त्यांनी जमा करावी. कारण आपल्याला आता पुढच्या गोष्ट सांगतो. आता आमची मागच्या आठवड्यात ह्या आठवड्यात अशी सतत बोलणी चालू आहे. शांत सर, ताजदे सर आणि आम्ही तिघं आपल्या वकिलांशी कॉन्टॅक्टमध्ये असतो सतत. त्यांच्याशी डिस्कशन करताना शासनाने सुप्रीम कोर्टाची ऑर्डर तुम्ही वाचलीच असेल सगळ्यांनी, जी व्हॉट्सअपवर सगळ्यांकडे आली. त्यामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्या पार्टीज आहेत त्यांनी आपलं जे काही स्टेटमेंट आहे किंवा म्हणणं मांडावं. आता आपण काय म्हणतो की पार्टीज म्हणजे फक्त अपोजिट पार्टी नाही किंवा शासनाने म्हणणं मांडावं असं नाही आहे. आपल्याला सुद्धा आपलं जे म्हणणं आहे ते ब्रीफमध्ये मांडावं लागणार आहे. कारण आपले पिटिशन मोठे आहेत, ते सगळं काही वाचण्यामध्ये सगळ्यांचे पिटिशन मोठे आहेत. आपल्या महाराष्ट्रातले जितके काही नेटसेट अफेक्टेड आहेत सगळ्यांचे पिटिशन मोठे आहेत. तर त्याच्यापेक्षा एक ब्रीफ बनवून तुम्ही द्या असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला सांगितलेलं आहे. तर ते जे सांगितलं ते आपल्याला पण सांगितलं आहे. आणि तुमचा याच्यावर काय से आहे, म्हणजे ज्या पिटिशनच्या कॉपीज आपण दिलेल्या आहेत त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे शासनाचं, ते पण से शासनाने द्यायचं आहे. हे मागच्या हिअरिंगचा जो निकाल आहे तो मी तुम्हाला सांगतो. याचा अर्थ आपल्याला पण काम करावं लागणार आहे. आपला जो ब्रीफिंग आहे तो बनवावा लागणार आहे. आणि तो आपल्याला ब्रीफिंग करताना जितके आपले पिटिशनर आहे त्यांची नावं पण त्यामध्ये टाकावं लागेल. म्हणजे हे एक्स्ट्रा काम सध्या आलेलं आहे. आणि त्या एक्स्ट्रा कामाचे माननीय वकिलांनी सांगितलं की सर हे एक्स्ट्रा काम आलं, हे आधी असं नव्हतं. सुप्रीम कोर्टाने सांगितल्यानुसार आपल्याला हे करावं लागेल आणि आपला जो ब्रीफिंग आहे तो आपल्याला द्यावा लागेल. म्हटलं सर तुम्ही ते ब्रीफिंग द्या, काही हरकत नाही. मग त्यावेळेस आपले वकील साहेबांनी सांगितलं सर मी ब्रीफिंग वगैरे देईल म्हणे, फक्त जे आधीचे जे तुमचे पेंडिंग फीज आहेत जे 4-5 वर्षीचे आहेत तेवढे तरी क्लिअर करा. म्हणजे अगदी आपल्या वकिलांनी सुद्धा सांगितलं की नंतरच्या ज्या बॅचेस आल्यात म्हणजे मागच्या वर्षी आणि त्याच्या मागच्या वर्षी जे आपण घेतले त्यांना मला काहीच प्रॉब्लेम नाही. त्यांनी अगदी व्यवस्थित डायरेक्ट त्यांच्या खात्यावर ट्रान्सफर केलेले पैसे. त्याच्या आधी काय केलं की आपण शांत सर आणि मला वाटतं हिले सरांच्या नावावर एक अकाउंट ओपन केलं. ते अकाउंटमध्ये आपण सगळ्यांनी ऑनलाईन ट्रान्सफर केले पैसे. आम्ही जे 42 लोक होतो ऑनलाईन ट्रान्सफर केलेत आणि तिथून सुद्धा त्यांनी ऑनलाईन वकिलाकडे ट्रान्सफर केलेत पैसे. जे काही ट्रान्झॅक्शन आहेत सगळे ऑनलाईन आहे. कुठेही आम्ही कॅश ट्रान्झॅक्शन केलेले नाहीत. फरक एवढाच झाला की आधी आम्ही अकाउंट ओपन केलं होतं आणि त्यामध्ये सगळ्यांचे जमा केले आणि नंतर आम्ही ते वकिलाला ट्रान्सफर केले. ते पण ऑनलाईन ट्रान्सफर आहे. सगळं काही ट्रान्झॅक्शन आहे त्याचे प्रिंट आउट आहे. 5 पैशाचा इकडे किंवा तिकडे तुम्हाला कोणालाच आढळणार नाही. 42 मधल्या काही लोकांनी सांगितलं की आम्हाला ते पाहिजे. ताजदे सरांनी प्रिंटआउट घेतली, सगळ्या प्रिंटआउट त्यांच्याकडे दिल्या. तुम्ही चेक करा, ॲनी टाइम चेक करा, सगळं काही तुम्हाला इथे दिसतंय. कारण आमचे ट्रान्सफर पण ऑनलाईन होते सगळ्यांचे जसे आता झालेत आणि आम्ही जे वकिलांना फीस दिली ती पण ऑनलाईन होती.
त्यामुळे सगळं काही ट्रान्सपरंट होतं, तिथे काही प्रश्नच आला नाही या गोष्टीमध्ये. तर तसं हे सगळं क्लिअर झाल्यानंतर सुद्धा जे आता ते मला रिपिटेशन आवडत नाही, पण आता रिपीट करावं लागतंय, कारण शेवटचं जे आमचं बोलणं झालं वकिलाशी, त्यावेळेस वकिलाने आम्हाला हेच सांगितलं की सर, जे काही तुमचे थोडेफार बाकी आहेत पैसे ज्या पहिल्या बॅचचे, तेवढे तुम्ही जमा करा आणि मग मी तो सेफ बनवून टाकतो. मला त्यांचा सगळा स्टडी झालेला आहे, तो स्टडीचा काही इश्यू नाही. आणि त्यांचा आणि आमचं जे कोऑर्डिनेशन पण छान आहे. त्या कोऑर्डिनेशननुसार आम्ही काम करतच आहोत, म्हणजे तिथे काही प्रश्न नाही. काय नवीन जो GR आला आपला शासनाने जो काढला पेन्शनचा GR, तो पण आपल्याला फायद्याचा आहे, कारण तो आता आपल्याला सपोर्टिंग होणार आहे की जर का तुम्ही यांची पेन्शन जी पकडतायत ती फर्स्ट डे ऑफ जॉईनिंग पासून पकडतायत, तर ऑफकोर्स यू हॅव टू पे देम और यू हॅव टू allow their petition and you have to give all the benefits like cash and everything to these people. असा आपण अपेक्षा करायला काहीच हरकत नाही. आपण ह्या गोष्टी सगळ्या स्टेप बाय स्टेप चाललेलो आहोत. तर ताजने सरांनी जी लिस्ट काढलेली आहे ते पहिल्या बॅचची, तर त्याच्या बाकीच्यांचं ताजने सर तुम्ही सुद्धा लक्ष घाला, शांत सर पण लक्ष घालतात, मी पण लक्ष घालतो. शेवटी ही आपली जबाबदारी आहे, आपली ॲज अ संघटना म्हणून ही आपली जबाबदारी आहे. आणि सुरुवातीला ज्यांची पेंडिंग असतील त्यांनी देऊन टाकावं आणि ती फीस क्लिअर करावी. आणि त्यात कोणाला काही शंका असतील तर त्यांनी ते पासबुक वगैरे बघावं. आता सेकंड आणि थर्ड बॅच जी झाली आपली WP आणि SLPची, ती त्याचे ते डायरेक्ट ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलेले आहेत. कुठून? टीचर टू वकील, म्हणजे मध्ये आमचा प्रश्न झालेला नाही. ते आम्ही यासाठीच केलं की ज्यांचे फीस जमा होतील त्यांचे पेपर पुढे करतील. म्हणजे ते केल्यामुळे काय झालं की ताजने सरांना जो त्रास सहन करावा लागला, अजून सहन करतायत ते, किंवा शांत सरांना जो त्रास सहन करावा लागला आधी, तो आता यावेळेस नाही करावा लागला. कारण पैशाचं जे मॅटर आहे ते आम्ही डायरेक्टली तुम्ही आणि आपले वकील यांच्यामध्ये ठेवलं की तुम्ही परस्पर करा. बाकीचे डॉक्युमेंटेशन असेल किंवा लागणारे त्याला आपला जो रिझोल्युशन्स आहेत, संघटनेचं रिझोल्युशन लागतं की हे संघटनेचे मेंबर आहेत आणि त्यानुसार ते रिझोल्युशन, त्याच्या पावत्या, हे सगळं काही आम्ही जमा करून डॉक्युमेंट त्यांच्याकडे दिलेले आहेत. तर हा सगळा झाला इश्यू, जो आताचे थोडे बारीक बारीक पेमेंट बद्दल झालाय. अजून एक 5 मिनिटं आहेत, सर येत आहेत, तोपर्यंत कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकतात. एक 5 मिनिटं सर जॉईन होतात आपल्याला, तोपर्यंत काही बोलायचं असेल तर बोला. पवार सर, एक शंका होती. हा बोला सर. सर, मागे आपलं जे पेन्शन संदर्भामध्ये विद्यापीठाकडून आपलं काहीतरी ते काढून घ्यायचं होतं आपल्याला. तुम्ही मला मेसेज पण टाकला होता की अप्रुव्हल आपलं डेट ऑफ जॉईनिंग पासून. हा. तर मी आमच्या प्रिन्सिपल पेडणेकर मॅडम, मिसेस PC, त्यांना 2दा बोललो. त्यांनी काही तेवढं घेतलं नाही मनावर. मग त्याच्यासाठी आपलं काही लेटर वगैरे द्यायला लागेल किंवा काही सुरुवात झाली का विद्यापीठाकडून तसं देण्याचं वगैरे, डेट ऑफ जॉईनिंग पासून आपली ऑर्डर? अच्छा, शिवाजी पवार सर बोलतात का? हो सर, मी बोलतो. हा, कुठलं कॉलेज? मुलुंड कॉलेज ऑफ कॉमर्स. MCC. ओके. हा सर, त्याच्याबद्दल काय झालं, हा एक इश्यू झाला मध्ये. आणि तो एक छोटासा इश्यू असा होता की आपलं जे अप्रुव्हल आहे ते सुरुवातीचं अप्रुव्हल आहे नॉन नेट सेट बेसिसवर, आणि त्यानंतर आपण MPhil PhD किंवा नेट सेट झालो त्या दिवसापासून आपलं परमनंट अप्रुव्हल आहे. पण ती डेट उशिराची आहे, म्हणजे ज्या वेळेस आपण PhD केलं किंवा नेट सेट केलं तेव्हापासूनची. तर पेन्शनसाठी आपल्याला सुरुवातीच्या डेट पासून लागतं आपलं अप्रुव्हल. म्हणून हे फक्त पनवेल रिजनच्या JDनी असं सुचवलं की सगळ्यांचं अप्रुव्हल हे पहिल्या दिवसापासून घ्यावं परत. ओके. पण पुणा रिजन, कोल्हापूर रिजन मध्ये असं नाही झालं. तिकडच्या जॉईंट डायरेक्टरने असं काही सांगितलं नाही. त्यांचे पेन्शन पास पण झाले आणि त्यांचे पेन्शन सुरू पण झाले. हे फक्त मुंबई, स्पेसिफिकली कोकण रिजनच्या JDनी सांगितल्यामुळे आता हे विद्यापीठाला ते करावं लागलं. आता त्यानंतर आम्ही आपले जे रजिस्टर आहेत पुराणिक सर यांना भेटलो आणि त्यांना म्हटलं सर हे असं का? तर ते म्हणजे ठीक आहे सर, तुम्ही हे मला पाठवा आणि परत कागदपत्रे द्यायची गरज नाही. तुमचं पहिला अप्रुव्हल द्या आणि एक प्राचार्यांचं ऍप्लिकेशन द्या आणि हे सेकंड अप्रुव्हल, थर्ड अप्रुव्हल ते काढून घ्या. मग तसं काढलं तर एकाच वेळेस आपण सगळे गेलो तर तिथे पण गर्दी होते. म्हणून जे लोक रिटायर होत आहेत आता पुढच्या 3 महिन्यात, त्यांना आधी प्रायोरिटी द्यायची. त्यांना आधी प्रायोरिटी द्या आणि त्यांची अप्रुव्हल आधी काढून द्या, असं त्यांनी सांगितल्यामुळे म्हटलं ठीक आहे, ओके.
कारण आज काही आपण आता रिटायर होत नाही किंवा पुढच्या 6 महिन्यात किंवा 1 वर्षात नाही होत. बरोबर. हा, म्हणून मग ज्यांना 3 नाही महिने होत. बाकी आहेत त्यांची अप्रुव्हल आधी पाठवा हम्म. आणि 3 महिन्याच्या आत त्यांची अप्रुव्हल काढून घ्या आणि मग ते पाठवा, म्हणजे ते अप्रुव्हल ज्याची गरज असं येते पवार सर. तर हे फक्त आमचं रजिस्टर बरं. साहेबांचं आमचं बोलणं झालं, डिस्कशन झालं, पण ऍक्च्युली हे कन्व्हे करायला पाहिजे त्यांनी हा. सगळीकडे. एनिवे, ऍक्च्युली तुमच्या माहितीत कोणा असेल किंवा विचारलं तर तुम्ही आपल्या संघटनेतर्फे सांगा त्यांना की असं असं ठरलेलं आहे. त्यामुळे तुम्ही अप्रुव्हल घ्यावं लागेल आपल्याला, पण त्याची घाई नाही सध्या. हा हा, तसंही गव्हर्नमेंटचा जी आर तर आलेला. हा, जी आर आले, बरोबर. हॅलो. थँक्यू सर. बोला. हा, हॅलो. हा, देशमुख बोलतोय. देशमुख सर बोला. सर, मध्ये ते पत्र आलं डी ऑफिसचं, जॉईंट डीचं पुण्याचं. हम्म. आमचं कॉलेज पुणे विद्यापीठाला अफिलिएटेड आहे ना. बरोबर. तर त्यांनी ती माहिती मागितली होती शिक्षकांची, जे नॉन नेट शीट आहे जुना 2013च्या जी आर मधील अमुक अमुक परिच्छेद, त्यानुसार पुन्हा नव्यानं ती समिती स्थापन करणार आणि मग ह्यांची नियुक्ती प्रॉपर वॅकन्सीवर झालेली आहे की नाही, त्यांच्या सिलेक्शन कमिटी विद्यापीठाची होती की नाही, आणि सगळे रूल्स रेग्युलेशन फॉलो केलेत की नाही, म्हणजे एक्झामिशन साठी जे युजीसीने दिलेले रूल्स, आणि मग अशांची माहिती पाठवा. मग आमच्या त्या क्लर्क लोकांनी ती केली तयार आणि ती माहिती घेऊन गेले. त्या दिवशी त्यांनी असं सांगितलं की आम्ही प्राचार्यांची मीटिंग घेणार आहोत आणि आज काय आता आम्ही सबमिट करून घेत नाही. पुन्हा ही लोक घेऊन आले, सर्व्हिस बुकासहित घेऊन गेले होते तिकडे. म्हणजे आता त्याच्यावर परत पुन्हा काही कुणाची चर्चाही नाही, काही नाही, प्राचार्यांची चर्चा नाही, काही नाही. मग ते आज परत एक मेसेज फार फिरतो इकडे. आपले अंकुश कदम आहेत तुळजापूरचे, त्यांनी ते टाकलंय सगळीकडे की सकारात्मक मीटिंग झाली, आरशी उशी बाबतीत हा निर्णय झाला आणि काही गोष्टींचं ते टाकलेला मेसेज. मी फार तर फॉरवर्ड करतो आपल्या ग्रुपवर पुन्हा. मग ह्या असं शासकीय पातळीवर काहीच माहित नव्हतं, पण ती माहिती कशासाठी घ्यायची आणि कुणी घ्यायची आहे. मग फक्त सचिव पातळीवरून, कदाचित मंत्रालयाच्या पातळीवरून हा जी आर डायरेक्टर ऑफिसला आला असेल, डायरेक्टर ऑफिसने जॉईंट डायरेक्टरला फॉरवर्ड केला, त्यांनी प्राचार्यांना पाठवून मोकळे झाले. पण ह्या सिस्टीम मध्ये कुणालाच खरं माहित नाहीये ही माहिती कशासाठी घ्यायची. आणि मी व्यक्तिगत ही माहिती आतापर्यंत विद्यापीठाला 8 ते 10 वेळेस सबमिट केलेली आहे. दर 2-3 वर्षांनी त्या जॉईंट डील अशी ती खा झाल्यासारखी ती मागतात माहिती, फक्त जमा करून घेतात. म्हणजे हा फार उद्योग झालेला आहे. त्यामुळे जे काही घडेल ते सुप्रीम कोर्टात, याच्यावरच माझा ठाम विश्वास आहे. तुमचा प्रश्न काय आहे मग सर स्पेसिफिक? स्पेसिफिक प्रश्न असा आहे की ही माहिती गोळा केली आता यांनी, त्याच्यात एक मला असं दिसतं की जून 2013च्या जी आर वर ही लोक खूप फर्म आहेत. फक्त त्याच्यामध्ये जो एक क्लॉज होता की यांना अंशदायी पेन्शन योजना दिली जाईल, तो क्लॉज बंद करून त्यांनी आता 1 ऑक्टोबर मध्ये मागे जो आला होता ना आपल्याला सर्वांना जुनी पेन्शन लागू केली, तेवढाच फक्त गाय धरलेला दिसतो. आणि मी ऑगस्ट 1993 ला जॉईन झालेलो, पण ह्या पत्राप्रमाणे मग मला बाकीचे बेनिफिट 2013 पासून मिळतील असं मला वाटतंय. तर यावर थोडंसं मला मार्गदर्शन हवंय. हा, ऍक्च्युली जर का सगळ्यांना आठवत असेल की नेटसेट नॉन नेटसेटची माहिती जमा करावी आणि ती जेडी कडे पाठवावी, असं तुम्ही जे सांगितलं 8-10 वेळा, ते सगळ्या रिजन मध्ये ते झालंय. त्यामुळे ते काही आपल्याला त्यात नवीन नाहीये. ते अशीच नेहमी वागवतात आणि जसं अंगात आल्यासारखं, अरे चला माहिती मागवली, ती माहिती घेऊन काहीच होत नाही त्यातून आउटपुट काहीच नाही सर. आणि आता वेळेस पण जी माहिती मागवली फक्त तुमच्या विभागाने मागवली, ना मुंबई विभागाने मागवली ना बाकीच्या विभागाने मागवली. त्यांनी जॉईन होणार नाही म्हणून हेडफोन मागवला होता. हा, तर त्यामुळे त्या आपण अशा गोष्टींकडे मला वाटतं काही लक्ष द्यायला नको पाहिजे, कारण हे आपल्याला रुटीन सारखं झालेलं आहे अगदी. म्हणजे हा, तर आपण आपलं पुढे जायचं. आणि खरं आहे, आपलं माननीय सुप्रीम कोर्टावर आपला विश्वास आहे आणि त्यानुसारच आपल्याला न्याय मिळेल, हे तुमचं पण खरं आहे. पण हे जे असे काही जॉईंट डायरेक्टर करतात हे चुकीचं आहे. आणि आताच आणखी पण अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या बोलायला नाही पाहिजे, पण जे सर्व विभागात सेम पाहिजे असं होत नाही होत. काही जॉईंट डायरेक्टर वेगळा रूल लावतात, काही वेगळे लावतात. आता तुम्हाला मी अप्रुव्हलचं सांगितलं ना, नवीन अप्रुव्हल तुमच्या विद्यापीठात काही मागितलं नाही? पुणे विद्यापीठात नवीन अप्रुव्हल नाही मागितलं, अजून नाही मागितलं. पण मुंबई विद्यापीठात डिसेंबर मध्ये अप्रुव्हल साठी पाठवलेले केसेस अजून सुद्धा पेंडिंग आहे. बापरे. हो, म्हणजे आता त्या लोकांची पेन्शन कधी मिळणार? म्हणजे हे असं जे आपापले मनमानी करतात त्याच्यावर काही कुठे चाप नाहीये.
आणि विजय पांडे सर आलेत वाटतं. येस, आपण स्टार्ट करूया. आणि दुसरं म्हणजे एक मिनिट, पांडे सर आले असतील तर त्यांना आपल्याला एक मिनिट, लेट मी चेक. गुड इव्हनिंग पांडे सर. Good evening, everybody. Good evening and most Hello. welcome, sir. Before you start, I'll just introduce all members. Most of them from our writ petition and SLP are present. I think we are going live on YouTube also. So roughly there are around 250 people there on YouTube, and here we can see, because we have given the access only to limited people, to our executive committee members, so around 25, 26 members on this platform, YouTube platform live, where they can communicate with you directly. Accordingly, I would like to inform all our friends and members. Pandey sir is here. He is our senior advocate, AOR and counsel. All the roles have been played by Pandey sir. I am glad to also inform everyone that Pandey sir has been designated as a senior advocate, counsel for the center government and many other autonomous bodies which are connected with government. And I think from last 6 to 8 months, he has become extremely busy because of his own commitment and dedication towards work, and also the work allocated from the government side to Pandeji. So he is extremely busy nowadays, but yet he has found time, he has given us time so that he can present his views and the present status of our matter, both in the form of SLP and WP in the Supreme Court. So I now request Pandey sir to kindly address Shanta sir, before Yes. that, on behalf of Must, you please congratulate him for his achievement. Yes, of course, beyond doubt. Pandey sir, on behalf of MUST, our union, all our executive committee members and the petitioners, we take this opportunity to congratulate you, and we pray that you reach higher goals, you reach your accomplishments which are due to you, and in the long run, we hope to see you in a very, very high position in the judiciary. You are Thank a you good very much, human being, Professor. so we know that you are very close to our heart, so you can understand our feelings. So we do pray for you, all of us, that we want to see you reaching great heights in our country at the judiciary. Thank you so much, and over to you, Pandey sir. Thank you very much, Professor, for your kind words. And actually, I am not a very that kind of seasoned person, but yes, I am a committed person, and that is why this Bharat Mata has given me the assignment to protect, to defend the whole nation before the top court of the country. And regarding the status of your case, I think that everybody is very much aware regarding the pendency because of this COVID and all. Now it is gradually being listed, and last time when it was listed, then Professor Justice Najir has heard the matter, and it came all of a sudden, and that is why it was due to the some software management which is assessing the matter nowadays. That is the artificial intelligence, which is the programming, which the device which keeps its programming automatically, and that is why by the self program through NIC, it draws the case. Now no human intervention is required, as it was not earlier. It was not like that. We were just going to the court and just making mentioning and getting it listed as per our convenience, as per the date. On the last date, the court took the view that you have to file. They conveyed to the state that they have not filed yet counter. So counter is mandatory, because unless until it for that they have given the last opportunity prior to prior date, and still they didn't comply. They did not make any kind of compliance, and it was in hurry, and people were just, so many petitioners were just praying that, my lord, it is because the day it has come all of a sudden, and that is why we could not find time, and it is very bulky.
so many petitions, so many SLPs. Then court took view that yes, it is voluminous matter, and it is better that you file synopsis, so that it will be easy to penetrate the crux of the matter in shorter span of time. And also court has directed to the parties that they should file counter, means state and UGC. So this is the status, and it will be listed after vacation. Means I think that it will be listed in the month of July. So that's all. And now last opportunity has already been given to the state, and I hope that if the state is not going to file counter on the next date, definitely I feel that now after prayer, court will close the opportunity for the state, because so many dates they have taken, and so many people this time also on behalf of petitioners, we are crying. We are just praying before the court that they have not filed counter. They are just making such kind of pendency on some these are that pretext, making pretensions and all. So this was the thing, and we have to, if you are interested, if parties are interested, they may file synopsis, crux of the case, because case is very bulky. Your writ petition is the bulkiest kind of thing, and this is the rare opportunity that your writ petition is admitted. I have already told you that this is the Supreme Court of India which has admitted your FLP, which your writ petition with the same set of issues, but with the demands which has been raised in the SLP. That demand has been converted into the form of fundamental right, which is the guarantee in the Constitution. So your writ is the most potent factor, and I am very much confident about the writ petition. So this is all what I wanted to say regarding the status and future scope. Let us wait, and let the next date should come. And that's all. Okay, sir. We will take few questions only. So I request anybody who is our executive member or in the writ petition or SLP, they can ask the question, but be specific and try to avoid the repetitions. Anyone can ask directly to our advocate Pandey sir. कुणाला प्रश्न विचारायचे असतील तर त्यांनी डायरेक्ट विचारावं. पांडे सर आहेत लाईनवर, कारण टेक्निकल मॅटर ते हँडल करतात आणि आमच्यातले दोन वकील आहेत, एक शांत सर आणि ताजने सर, ते हँडल करतात. पवार सरांना तुम्ही विचारू नये टेक्निकल मॅटर. तर Professor Pawar, we are not getting you. See, yeah, sir. Actually, what I told that now the expert is there, Advocate Pandey sir and Dr. Shantas sir and Tajne sir is an expert in law and judiciary. So please don't ask me anything on this. Now is the opportunity that you can ask directly to Pandey sir. That's what I was saying. I want to add one thing, that Professor Santaj and Professor Tajne, they are the greater expert. They are having greater expertise in the field of law rather than the subject where they have completed their PhD. Yes, yes. So that's what I'm saying, sir. Now Thank you so much, sir. So kind of you. Thank you. But we are just learning from you. We are in the process of learning. Yeah. So, yes, sir. विचारा कोणाला प्रश्न विचारायचे असतील त्यांनी, please. Anybody want to ask? Pawar madam. Sir, basically, I wanted to ask. Yeah. Yes, sir. विचारा. Somebody told just now. Lambert sir बोला. Yes, sir. बोला. Sir, Pandey sir, I just wanted to just update my knowledge that what if they don't file in next hearing their say? What will be our status and what will be our course of action? I have already told you that if they will not file, then I have to simply raise the date on which the court has given the last opportunity to the state, to the opposite party. And we have to pray vehemently that now the last opportunity has passed and now the opportunity should be closed. Great, sir. Thank you, sir. Thank you very much. Yes, Nirmala madam. You want to ask anything? Actually, I particularly do not want to ask anything, because we have been continuously discussing with Shanta sir and Tajne sir, and I know the procedure, but from the what we can say, the common professor, though we are professors, but the legal technicalities and all are a bit different. So, sir, main concern of all the teachers, I am talking on behalf of all the professors. Sir, main concern is that how much actual, whatever technicalities, whatever procedures are there,
maximum time, how much will it take? Maximum time. Yes, madam. It is very nice question, fantastic question, and that is the concern for each and every petitioner. That should be. Actually, the thing that this is a bunch matter, and it took some little bit more time because of the pandemic. During pandemic, none of the petitions, these kinds of petitions, were treated by the software as urgent. So you have to reduce that time span which was spent in pandemic. Number one. Number two, now for the procedural delay, now the procedure is that the state has to file counter, and after the counter, you petitioners have to file rejoinder, and after filing the rejoinder, it will be listed for the final hearing, final argument. This is the procedures which are yet remaining. Then I think that it should take not more than 6 months. It is my personal experience. Due to from my experience, from the past experience, I am saying like that. If state is having some such kind of another petition, another thing, I don't know. But because this is civil matter, then some plus minus 2 or 3 months you can take it and at your age, but not more than 6 months should take in this matter. Thank you so much. Thank you, sir. So we are expecting 6 months to 9 months or 1 year maximum, not more than that. Sir, I want to ask one question. Yes, sir. Please. Pandey sir, please. Sir, Please. thousands of teachers have filed their cases in Supreme Court, and few learned lawyers are leading our cases. एक ऐसा सुना है, what I have heard, that there is a core committee of lawyers, and they are going to submit the comprehensive report or comprehensive say of all these cases. तो आप उसमें होना ही चाहिए. अगर आप होंगे, मेरा तो विश्वास है आप होंगे ही उसमें. लेकिन ऐसा कोई all the lawyers are on same track, or is there any? I got your point. I got Okay. your point. Actually, Okay, actually, I was in the court. I was in the verdict on the last date. The court has conveyed this matter that the parties have to file synopsis. Yes. Then what happened that there was one lawyer who was having at least they were having 600, 700. Somebody was having means 300 kind Yes, of parties. Yes, yes. So then one lawyer is making synopsis for only 300, means the petitioners to whom he has filed wakalatnama. So he's filing synopsis for their clients. It is not any core committee. Whatever though who have permeating this kind of thing that any core committee has been formed, it is totally incorrect. Court has not made any kind of committee. Neither lawyers have formed any kind of committee. Simply it was the prayer on behalf of petitioners lawyers that because there are bunch of petitions and one lawyer, there is some means in one SLP there is thousands and thousands of means 1500, 1700 such kinds of petitioners. Though he has means they have to compile the synopsis, the narrations and grievances of each and every petitioners. So that is why they prayed that I want to file synopsis, and court was agreed. Court has given the permission. So this is the fact. Each and every lawyers who have filed the SLP, they have the synopsis on behalf of their own clients only. That's all. There is no any kind of. Okay, sir. I got it. Okay. Thank you, sir. Thank you. गुड इवनिंग सर. यस पांडे सर बोलिए. यस प्लीज. हाँ, कैमरा ऑन करो पांडे सर. पांडे सर, मैं खाली एक चीज ये जानना चाह रहा था कि इस वक्त स्टेट गवर्नमेंट के पास में क्या कोई ऐसा लीगल इंस्ट्रूमेंट, लीगल पॉइंट या ऐसे कोई टेक्निकल पॉइंट बचा है जिसके कारण वो और डिले कर सकते हैं सर? बीइंग आप बहुत क्लोजली एसोसिएटेड है और कंटिन्यूसली आप इसको वॉच कर रहे हैं और आप सारी चीजें जानते हैं, क्या स्टेट गवर्नमेंट के पास में ऐसा कोई हथियार बचा है जिससे वो इसको और डिले कर सकता है, साल 2 साल 3 साल खींच सकता है? नहीं, नॉट एट ऑल, नॉट एट ऑल. अब कोविड बीत गया है, पेंडेमिक इज नो ओवर, पेंडेमिक इज नो मोर. और अगर ऐसा इंस्ट्रूमेंट बचा होता तो इस डेट पर ये रिक्वेस्ट नहीं करते कि हमें टाइम दिया जाए तो हम जो है काउंटर फाइल करेंगे. तो ऐसा कोई जो आप समझ रहे हैं कि 2 साल 3 साल, अगर हाँ आउट ऑफ ब्लू मून कहीं से कोई एफएलपी आ जाए,
फ्रेश SLP आ जाए, वो मैं नहीं कर सकता। लेकिन अब इस स्टेज पे SLP मतलब मुझे लगता नहीं कि अब इस स्टेज पे कोई SLP फाइल करेगा। अगर कोई फाइल कर सकता है तो अभी भी टाइम है, कोई इंटरवेंशन एप्लीकेशन IA फाइल हो सकती है। तो IA के फाइल करने के बिहाफ पे डेट नहीं एक्सटेंड होने वाली है। तो मुझे मैं पूरी तरह इस पे कॉन्फिडेंट हूँ कि देयर इज नो एनी काइंड ऑफ अपॉर्चुनिटी व्हिच कैन बी अवेल्ड बाय द स्टेट टू एक्सटेंड द डेट। मतलब जितने भी लोग हरास्ड हैं इस केस के चलते, उनमें से अगर कोई गलती ना करे, कोई नया पिटीशन या कोई नया रिजॉइंडर या इस तरह का कोई चीज को ना करे, तो चांसेस बहुत ज्यादा है कि 6 महीने या 8 महीने के अंदर ये मैटर खत्म हो सके। ऐसा यू आर नॉट गेटिंग मी। 100% मैं कह रहा हूँ कि ऐसा है कि absolutely now there is no chance of any kind of delay because court has given already 2 days, means 3 months 4 months back we will see the order sheet. Court has given the last date, last opportunity. तो अभी लास्ट अपॉर्चुनिटी के लिए इन्होंने प्रेयर किया कि हमें सिनॉप्सिस देनी है, बिकॉज मेरे पास बंच ऑफ लॉ, थाउजेंड्स एंड थाउजेंड्स ऑफ पिटिशनर्स इन वन SLP। तो कोर्ट ने कहा ठीक है सिनॉप्सिस दीजिए, मेरे लिए भी इजी रहेगा। तो अब इनके पास कोई और मौका नहीं है। हम सिर्फ ये कह रहे हैं कि IA अगर कोई फाइल करता है तो उससे डेट नहीं एक्सटेंड होने वाली, वो तो फाइनल डेट तक आप IA फाइल कर सकते हैं, लेकिन SLP नहीं फाइल कर सकते काउंटर आने के बाद। तो अगर कोई SLP, कुछ लोग SLP फाइल कर देते हैं तो SLP का फिर उस SLP के लिए काउंटर मंगाने के लिए ऑर्डर देना पड़ेगा कि आप जल्दी से जल्दी इसका वो ले आइए, तो 1-2 डेट बढ़ सकती है, जिसकी पॉसिबिलिटी लगभग निग्लिजिबल है। तो absolutely and मतलब absolutely speaking now there is no chance of any kind of extension on behalf of state, on behalf of opposite party. सर इसका मतलब मोटे मोटे तौर पे 1 साल मैक्स टू मैक्स। हम क्यों I don't imagine for one मैं तो चाहूंगा कि जल्दी से जल्दी हो जाए, 3 महीने में हो जाए, 4 महीने में हो जाए। मेरा तो मैं तो I am fully committed for this case. मतलब मैं ब्लड एंड टॉयल मैंने इसका यूज किया है। मुझे प्रोफेसर सांतक जानते हैं, 2 डे एंड नाइट हम लोगों ने काम किया। प्रोफेसर पवार जानते हैं, पूछिए, मैंने इन लोगों को रात में 12-12 बजे तक हमसे मतलब इनसे डिस्कस किया चीजों के लिए। इन लोगों ने भी बहुत पेन लिया, सांतज ने, ताजने ने, पवार साहब ने। तो हम कभी नहीं ये सोचे चाहेंगे कि 1 साल लगे, ऐसा कभी मैं नहीं चाहूंगा। सिर्फ इनको रिप्लाई फाइल करना है, और रिप्लाई फाइल करने के बाद हम अभी से, इसीलिए मैंने बोला है कि मैं अभी से रिजॉइंडर की तैयारी करना चाहता हूं, ताकि रिप्लाई इनके फाइल करने के 15 दिन के मैक्सिमम 15 दिन से 1 महीने के अंदर मैं रिजॉइंडर फाइल कर दूं, ताकि इनके पास कोई और इशारा ना बचे डेट लेने का। तो ये मेरी एडवांस प्रिपरेशन है कि मैंने प्रोफेसर सांतक, प्रोफेसर पवार से बोला कि भाई आप देख लीजिए, अगर आप सिनॉप्सिस फाइल करना चाहते हैं तो वो आप देख लीजिए, लेकिन रिजॉइंडर की तैयारी हमको अभी से करनी है। तो वो हम तैयार रहेंगे, हम डिले नहीं करेंगे। रिजॉइंडर फाइल डेट तुरंत लगेगी फिर फाइनल हियरिंग के लिए। तो व्हाई शुड आई से दैट इट विल टेक 1 ईयर और 2 ईयर। तो मेरी प्रिपरेशन ऐसी है कि नॉट मोर देन 6 मंथ, ये मेरी प्रिपरेशन है। अब स्टेट अगर किसी मामले में डिले करता है तो उसका फोर्स पूरा वेहमेंटली अपोज किया जाएगा। दैट्स ऑल। जी सर एक्चुअली ये प्रश्न पूछने का मेरा कारण ऐसा था कि जितने भी लोग लगे हुए हैं अब वो सबके सब रिटायरमेंट एज पे आ गए हैं और उनके धैर्य का बांध टूट चुका है। इसलिए मैंने ये प्रश्न पूछा था कि लोग थोड़े से उस चीज के बारे में धैर्य न खोएं। अभी भी बहुत पास में आ गए हैं, अब बस पहुंचने वाले हैं, इसके लिए उनका धैर्य न टूटे, इसलिए मैंने ये प्रश्न पूछा था सर। थैंक यू सर। I absolutely agree with you and I have full compassion with you and with all those people which are suffering from because of this delay. लेकिन ये डिले पेंडेमिक के चलते हुआ है, और दूसरा स्टेट ने बार-बार डेट लिया है, रिप्लाई नहीं फाइल कर रहा है स्टेट। मैं तो पिछली बार बोला प्रोफेसर थे कि आप लोग मीटिंग करते हैं गवर्नमेंट के साथ, तो उनसे बोलिए भाई रिप्लाई फाइल करो। तो ये अब रिप्लाई के लिए कोर्ट ने उनको लास्ट अपॉर्चुनिटी दे रखी है। अब लास्ट अपॉर्चुनिटी अगली बार क्लोज करवा देंगे प्रेयर करके उनसे। सभी लोग प्रेयर करेंगे, जितने पिटिशनर सभी प्रेयर करेंगे, अकेले मैं नहीं प्रेयर करूंगा। सबको इसका एक फील है कि हमारे पिटिशनर जो है सफर कर रहे हैं, तो उनको अगली डेट पे रिप्लाई फाइल करना ही चाहिए, करेंगे ही वो। और हम प्रिपेयर्ड हैं कि उसके बाद हमारी तरफ से डिले ना हो। हम जो है, अगर आप प्रिपेयर्ड हैं, आप मेरा साथ देंगे तो हम सिनॉप्सिस फाइल कर देंगे जल्दी से, और सिनॉप्सिस के बाद वो काउंटर आ जाएगा उनका, काउंटर के बाद मैं रिजॉइंडर तुरंत फाइल कर दूंगा, क्योंकि रिजॉइंडर फाइल करने के पहले डेट नहीं लगेगी फाइनल आर्गुमेंट की। उनके काउंटर का यानी उनके जवाब का जवाब हम जल्दी से जल्दी दाखिल करेंगे तो उसके बाद डेट तुरंत लग जाएगी फाइनल आर्गुमेंट की।
तो इस पूरी प्रक्रिया में मुझे नहीं लगता है कि हम अगर तैयार हैं पूरी तरह एडवांस प्रिपरेशन हमारी है, तो 6 मंथ क्रॉस नहीं करना चाहिए। ये मेरा मतलब मेरा प्रयास रहेगा, मेरा दृढ़ व्यक्तिगत विश्वास प्रयास है। भी है। हाँ, जी सर, जी सर, आई होप थैंक यू सर, थैंक यू, यू गॉट माय पॉइंट। यस सर। गॉट इट सर। यस, एक तो पांडे सर ने एकदम टेक्निकल बात बताई है, और अगर कोई प्रेस नोट देता है या कोई कोई न्यूज़ देता है कि अगले महीने में अपना सब कुछ हो जाएगा, तो ऐसा नहीं होता है। उसका जो टेक्निकलिटीज अभी सर ने बताया, तो आप अपने जो एडवोकेट है, अपने जो लॉयर्स है, उनके ऊपर ही विश्वास रखें। बाकी लोग तो कुछ ना कुछ बोलते रहेंगे। इसलिए अगर कोई भी मुझे सवाल पूछता है कि सर कब तक होगा, तो मैं बोलता नहीं हूँ कि 2 महीने में, 3 महीने में, कभी नहीं। या हम में से कोई भी नहीं आपको बताएगा। ये है टेक्निकल आंसर कि जो परफेक्ट आई एम सॉरी प्रोफेसर पवार, एक्चुअली होता क्या है, कभी कभी जो मैं आपको पिछला एक्सपीरियंस है, कभी कभी स्टेट जो है एक्सट्रीम कंडीशन पर भी रिप्लाई नहीं फाइल करता, हाँ। तो होता क्या है, फिर कोर्ट उन पे कॉस्ट लगाती है, हम्म। फिर डेट डेट मतलब ये भी होता है कभी कभी। तो कहने का मतलब उस एक्सट्रीम कंडीशन को स्टेट पार करेगा, ये मैं अभी उम्मीद नहीं करता हूँ, और ना तो उन्हें करना चाहिए। अगर ऐसा करना यस। होता तो इस डेट पे उन्होंने सिनॉप्सिस फाइल करने के लिए और रिप्लाई फाइल करने के लिए, काउंटर फाइल करने के लिए प्रेयर नहीं किया होता। यस। यस सर। यस, और कोई है जो पूछना चाहता है? अदरवाइज वी विल वाइंड अप, बिकॉज सर को भी आगे काम है, मीटिंग है। किसी को पूछना है तो पूछ सकते हो, अभी चांस है। प्रोफेसर ताजने इज साइलेंट, वेदर प्रोफेसर ताजने इज इन द मीटिंग और नॉट। नहीं, ताजने इज Yes, वर्किंग sir, ऑन, I ताजने सर है, ही इज yes, I वर्किंग am ऑन just सम इम्पोर्टेंट पॉइंट नाउ yeah. ताजने सर इज वर्किंग। थैंक यू प्रोफेसर ताजने। पांडे सर, एक काफी सारे यूनियंस जो भी हैं वर्क कर रहे हैं महाराष्ट्र में नेट सेट केस के लिए, इनका काफी सारा फोन कॉल्स वगैरह था, उनके रिप्रेजेंटेटिव्स वगैरह भी थे। सो दे वर इन्फॉर्मिंग मी दैट प्रोबेबली सारे जितने काउंसिल सबके हैं, सीनियर एडवोकेट्स हैं, एक कलेक्टिव फोर्स बनेंगे और सब मिलके एक पिटीशन, यानी सब मिलके लड़ेंगे। बोला मुझे तो पता नहीं, मैं सर से पूछूंगा, पर मुझे जहां तक जानकारी है सब लोग एक साथ पिटीशन जब भी हियरिंग को आएगा तभी सब रहेंगे, एक साथ रहेंगे कलेक्टिवली। ये मुझे लगा नहीं कलेक्टिवली इन द सेंस everybody will fight for their petitioners यस। and for whatever IS they have filed. Why should they do for some other person? Because बाकी के तो महाराष्ट्र के जैसे आपने बताए हैं काफी लैक्स्ड है, रिलैक्स्ड है, ज्यादा स्टडी नहीं कर रहे हैं। तो आई डोंट नो, पीपल वांटेड अ रिस्पांस फ्रॉम योर साइड। आई हैव पुट इट दैट आवर केस इज डिफरेंट, वी हैव WP एंड SLP। WP इज मोस्ट इंपॉर्टेंट। तो हमारा तो किसी के साथ कोई नेक्सस या कोई कनेक्शन ऐसा नहीं है, हम इंडिपेंडेंटली जा रहे हैं। योर वॉइस आगे इज नॉट ऑडिबल प्रोफेसर। यस, सो आई नीड योर स्टेटमेंट ऑन दिस सर। ऑलरेडी यू हैव आंसर्ड। Yes, so that's what I said. My advocate has put in all his hard work for getting our matter resolved. तो वो क्यों किसी के साथ अपना what you मैं call जस्ट it बता रहा हूँ, share करे, resources share यू करे। प्रोफेसर सर, प्रोफेसर शांता जी, yourself have just narrated that each and every lawyer have to file their own case. हमने जो SLP फाइल किया है, जो मेरी SLP है, जो मेरे पिटिशनर हैं, जिन्होंने वकालतनामा, जिनका वकालतनामा मैंने साइन किया है, मैं उनके लिए लायबल हूँ। एग्जैक्टली। तो अपना जो पावर है, पावर का मतलब मैं अपनी मतलब यू हैव गिवन पावर, अथॉरिटी टू मी टू रिप्रेजेंट योर केस। देन ऑन व्हाट ग्राउंड, किस ग्राउंड पर आपकी अथॉरिटी किसी और एडवोकेट के पास जाएगी, आप ये बताइए। वेरी लॉजिकल क्वेश्चन। नहीं हो नहीं सकता, यही मैंने लोगों को कहा कि जो है हमारे लिए हमारे एडवोकेट लायबल है, वो किसी और के लिए नहीं, वो हमारे लिए करेंगे। इट इज अनरूली स्टेटमेंट है ये। सभी का मतलब सभी अपनी अपनी, जैसे हमारी प्लीडिंग अलग है, सबकी प्लीडिंग अलग है, सबके पिटिशनर्स अलग हैं, सबके पिटिशनर्स के फैक्ट्स अलग हैं, पिटिशनर के ग्रीवांसेज अलग हैं। ठीक है, तो हम अपने पिटिशनर के बारे में जानते हैं, हम अपने रिट पिटिशनर्स में जो लोग हैं, हमारी जो इंटरवेंशन एप्लीकेशन में जितने लोग हैं, कितने लोग डेथ कर गए, उसका रिकॉर्ड मेरे पास है, उनके पास नहीं है। जब उनके पास मेरा कोई रिकॉर्ड है ही नहीं, तो कैसे वो हमारे ग्राउंड पे खड़े हो सकते हैं? उनको खड़े होने का राइट क्या है? उनको खड़े होने का राइट तब है जब आप सभी लोग वकालतनामा फाइल करके उनको दें।
आपने वकालतनामा फाइल करके मुझे दिया हुआ है, तो ग्राउंड कहाँ, लोकस स्टैंडाई जिसे कहते हैं, व्हाट इज द लोकस स्टैंडाई ऑन बिहाफ ऑफ दैट दे विल फाइट योर केस ऑन बिहाफ ऑफ यू. तो दिस इज टोटली इलीगल, इलॉजिकल एंड इनकरेक्ट स्टेटमेंट. बिल्कुल. यस सर, सारे ये स्टेटमेंट हम आपके मुंह से सुनना चाहते थे, क्योंकि ऑलरेडी हम इसका जवाब दे चुके हैं, लेकिन फिर भी शांति सर ने आपके मुंह से ये सुनना चाहे, तो यू आर राइट सर. प्रोफेसर सांतज ने स्टार्ट में उसका रिप्लाई खुद ही दे दिया, लेकिन मैं थोड़ा उसको एक्सप्लेन कर दिया. यस सर, राइट राइट, यस. और किसी को कुछ पूछना है? अदरवाइज वी विल वाइंड अप द मीटिंग विद वोट ऑफ थैंक्स. किसी को कुछ पूछना है, पूछ लो. एनीबॉडी वांट टू आस्क समथिंग, बिकॉज नाउ वी आर वाइंडिंग अप. One more thing, that there is one candidate who died from writ petition, so you have to send the copy of death certificate. हाँ, यस सर, बराबर. ओरिजिनल पिटिशनर में से एक एक्सपायर हुए हैं शायद, 2 लोग आए के एक्सपायर हुए हैं सर शायद. Santosh sir, one is Gaur Khede, already that I discussed with Pandey sir. They want your letter, okay, as a first petitioner. What I wanted to tell you that can we add additional prayer for such candidate who died? His prayer will be as such. Those who have died during the disposal of the petition, they will get all the benefit in the pension. Of course, their family will get it, na sir? No. All the benefits. Say for example, किसी का caste हुआ नहीं, promotion हुआ नहीं है. In due course of time, he is eligible I got your associate point. professor. So, I got your point. Am I audible? Yes. Am I audible? Yes, sir. Yes. Yeah. We understood. Sir will tell now. Yes, boli, sir. Yeah, we want to incorporate the prayer for the person who have died in the pandemic or before the disposal of the petition. They should get all the benefit in their pension. Actually, before the disposal of the petition, it is very difficult. It has already been prayed by so many parties for interim relief, but because court thinks that I think that court is very much court has demanded the synopsis. It means that court is very much confident with this case. So you need not to worry. It will not take much time that you want interim relief right now. It is because simply the moment the opposite party state will file reply, and we will file rejoinder, it will automatically come for the final hearing. So I think that 6 months, 7 months, or maximum 9 months, or plus it may be plus minus 2-3 months. I have already told you, it will not take much more time than that. And this is civil matter. That is why in civil matter, people, the court is generally not intending to get any kind of in such matter in civil in service matter, they are not inclined to give interim relief. Yes, sir. Thank you, sir. So I again wanted to clear that when the petition is disposed of, okay, I am talking about that one, sir. Sir, but let the judgment come out. Then, according to the judgment, those who expired, they will also get backdated. They will get the pension, yes, no yes. doubt. But will they get I'm the not benefit talking about of the that's what I'm saying. Let me complete. They will get all the benefit, including cash, as per the court order, whether they are live or dead, because because the court order is from the date of joining, no. So accordingly, they will get the cash benefit also. It's quite natural. Absolutely. Yes, sir. So anybody want to ask? Otherwise, let us. It's already 11:20. So Nirmala madam, are you there? Yes, sir. I'm very much there. So your vote of thanks are required from your side for Pandey. Sure, sir. Sure. My pleasure. You can start your camera so that after a long Camera? time. Okay, sir. Just a moment. Yeah. I'll start my camera. Actually, my phone's battery is down. Yeah. That's why I put my camera off. I think it is, yeah. Yes, sir. I'm at my native place, so network issue is there. Sir,
First of all, sir, thank you so much for joining this meeting in spite of your busy schedule, very hectic schedule. We know you are so busy, sir. In spite of that, you have joined our meeting. Secondly, sir, we had so many queries, though we are professors, but still technicalities and all. As I asked you the question, कि how much time final, जैसे हम लोग बोलते कि final क्या होगा, तो what is will be the final date, because we are very much concerned about our cash, because our salary, our placement, and not only the economic benefits, but even the non-economic factors are there. कि we are not able to go to higher post, and also we are very much worried about our cash, ki when the cash will happen, sir. And you have answered all our questions so patiently, sir. We are really so fortunate to have you as our advocate, sir, and we trust you, as you said, ki not more than 6 months and 2-3 months plus minus. So we hope that before next academic year we will get our placements. So thank you so much, sir, for being with us and solving all our queries. We are really, really grateful. Thank you so much, sir. Thank you, Pandey sir. Let us wind up the Thank you, meeting. Vijay, we can end. Yes, Thank you. sir. Thank you, everyone. Thank you, sir.